कामगारांच्या विविध प्रलंबित मागण्यांसंदर्भात नगर ते मुंबई मंत्रालयापर्यंत काढण्यात येणारा पायी लॉंग मार्च बाबत तोडगा काढण्यासाठी महापालिका आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांच्या उपस्थित शुक्रवारी पुन्हा एकदा बैठक झाली। या बैठकीत प्रशासकीय अधिकारी आणि युनियन पदाधिकाऱ्यांमध्ये सकारात्मक चर्चा झाली। तथापि अधिकाऱ्यांच्या विनंतीवर अंतिम निर्णय घेण्यासंदर्भात युनियनने वेळ मागून घेतल्याने बैठकीत सकारात्मक चर्चा होऊनही निर्णय मात्र होऊ शकला नाही। बैठकीस आयुक्त डॉक्टर पंकज जावळे, अतिरिक्त आयुक्त प्रदीप पठारे, उपायुक्त अंकित निकत, श्रीनिवास कुरे, युनियनचे अध्यक्ष कॉम्रेड अनंत लोखंडे, आनंदराव वायकर, गुलाब गाडे, विठ्ठल उमाप, महादेव कोतकर यांच्यासह कर्मचारी उपस्थित होते। दरम्यान आगामी निवडणुकीत आम्हाला असहकार्य करणाऱ्यांविरोधात मतदान करण्याचा निर्णय आम्ही घेऊ असा इशारा कर्मचाऱ्यांनी दिला आहे। लेटेस्ट बातम्यांसाठी ई नवा वाडा यूट्यूब चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा।